नमस्ते. मी आज काकडीचं धोंडच बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे तांदूळ आहेत. हे तांदूळ कसे माहिती आहे का? धुवून आहे ना, स्वच्छ सुकवून आहे ना, त्याचा रवा काढून घेतला आहे मिक्सरला लावून बारीक करून. 1 वाटी आहे. ही काकडी आहे. ही काकडी किसून घेतली आहे. हे बघा, हे काकडे आहे. ह्याच्यापेक्षा 2 काकड्या छोट्या म्हणजे थोड्या मोठ्या होत्या. ह्या मी ना वरचे साल काढून आहे ना, हे किसून घेतले आहे. ही 1 वाटी आहे. हे गूळ आहे, किसून घेतलं आहे ते. आणि हे खोबरं आहे, ओलं खोबरं 1 वाटी आहे. हे थोडंसं मीठ आहे टाकायचं. वेलची आहे. हे थोडं घी आहे. बदाम आहे आणि हे काजू आहेत. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवला आहे आणि ते भांडं ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा घी टाकते. घी म्हणजे ते ना मी तुळशीची पानं टाकून आहे ना गरम करून ठेवलेलं होतं, म्हणून मी आता रोज सारखं आता तुळशीची पानं टाकून नाही दाखवत. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा घी टाकला आहे. आता हा रवा आहे ना त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा. तांदळाचा रवा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना सुकवून मिक्सरला लावायचा, असं बारीक करायचा. मला तांदळाचा रवा बोलतात. हा चांगला जरा म्हणजे थोडासा गरम करून घ्यायचा आहे, जास्त नाही भाजायचा. हे रवा भाजायचा कशाला माहिती आहे का? आपण नाही भाजला ना तर तो कसा भातासारखा होणार, चिकट होणार. म्हणून तो घीमध्ये आहे ना थोडं रवा असं चांगलं भाजून फलफलीत करून घेतला ना, मग ते कसं सांडण्यासारखं होणार, एकदम मस्त शिऱ्यासारखा. म्हणून तो रवा असा घीमध्ये थोडा भाजून घ्यायचा. आता भाजला आहे, मी गॅस बंद करते. रवा भाजून आहे ना प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना हे वाटगं घेतलं आहे. ह्याच्यामध्ये काकडी ओतते. हे पाण्यासकट घ्यायची, त्याला पाणी सुटतो. त्याचं पाण्यासकट घ्यायचं, पाणी टाकायचं नाही त्याच्यातलं काढून. हे पाणी सुटलं आहे बघा, हे पाणी टाकायचं नाही. आता याच्यामध्ये आहे ना हे गूळ टाकायचं. हे गूळ कसं किसून ठेवलं ना मग ते चिकटतो ते. हे काकडीमध्ये असं गूळ मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हा रवा टाकायचा भाजलेला. त्याच्यामध्ये हे खोबरं आहे 1 वाटी, हे खोबरं टाकायचं. आता खोबरं टाकून झालं. आता थोडं मीठ टाकते. आणि वेलची आहे, बारीक करून घेतली आहे. हे असं चांगलं हलवून आहे ना 1 तास ठेवायचं आहे. तो ठेवायचं का, ते रव्यामध्ये आहे ना ते गूळ खोबरं वगैरे सगळं ते मिक्स व्हायला पाहिजे ना. रवा ते म्हणजे भिजला पाहिजे चांगला. त्याच्यासाठी ते 1 तास ठेवायचं आहे. नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता घरगुती ओव्हन दाखवणार आहे. हे असं सारखं करून आहे ना ढवळून आता 1 तास झाकण मारून ठेवायचं. आणि 1 तासाच्या नंतर आपण बनवायचं. 1 तास झाला आहे. हे म्हणजे सारखं करून ठेवलं होतं ना. आता त्याच्यामध्ये आहे ना चांगलं म्हणजे फुगला आहे ते रवा. तेव्हा पाणी बिणे नाही, असं म्हणजे एकदम मिक्स झालं आहे ते. आता त्याच्यामध्ये हे काजू बदाम टाकते थोडे थोडे. आता आपला नवीन ओव्हन आहे ना आपला घरचा, त्याच्यामध्ये आता शिजायला ठेवणार आहे मी. तुम्हाला दाखवते आधी. हे ताटलीला आहे ना, हे बघा ताटलीला घी लावलं आहे. हे ताटलीला घी नाही तर डालडा लावला तरी पण चालेल. आणि हे आहे ना हे आता त्याच्यामध्ये आपण ओतायचं आहे. हे असं ताटलीला आहे ना घी लावून ओतलं ना की असं सारखं करायचं. ते वाट्या असतात ना, सेम टू सेम वाट्या पाहिजे स्टीलच्या. ते वाट्यामध्ये पण ठेवलं ना तरी पण चालतो, पण वाट्या नाहीत ना माझ्याकडे. आता मी तुम्हाला माझा आहे ना घरचा ओव्हन दाखवते, म्हणजे गावच्या पद्धतीचा आहे. आम्ही गावाला ना फणसाचे सांधण बनवायचे ना, ते असेच घरच्या ओव्हनमध्ये असे बनवायचे. आता मी तुम्हाला ओव्हन दाखवते. हे आता रेडी झालं आहे. हे ताट आहे ना हे त्या ओव्हनमध्ये ठेवायचं. हे आहे ना ओव्हन आहे ना मीठ टाकून ठेवला होता टोप असं.
हे बघा, हे टोप आहे म्हणजेच ओव्हन आहे आपला. ह्याच्यामध्ये आहे ना, यात आपली गॅसची हे असते ना, शेगडीची जाळी असते ना, ही अशी त्याच्यामध्ये अशी ठेवायची अशी, म्हणजे आपला हा गावचा ओव्हन झाला. आणि त्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे तापवून घेतलं आहे एकदम, मिठाला वाफ आली आहे. आणि हे आता त्याच्यामध्ये ही ताटली अशी ठेवून द्यायची, ही अशी. आणि त्याच्यावर झाकण ठेवून आहे ना, वाफ नाही बाहेर आली पाहिजे. याचं झाकण लावून आहे ना, ते परत गॅसवर ठेवायचं, कारण ते तापलेलं आहे. आता मी ते परत गॅसवर ठेवते. गॅस थोडा म्हणजे असा मीडियम ठेवायचा 20 मिनटासाठी. म्हणजे आपण 20 मिनटांनी बघायचं आधी शिजला काय, कारण तो आपला म्हणजे घरगुती ओव्हन आहे ना, म्हणून. खोलून बघूया शिजलंय का. 30 मिनटं झाले आहेत. हे बघा, छान शिजलं आहे. आपला ओव्हन पण मस्त आहे बघा, एकदम कम्प्लीट. आता हे मी काढते त्याच्यातली प्लेट. येत आहे ना, कढीने असं गोल हे करून घ्यायची, सुरी मारून घ्यायची. आणि ते आहे ना, ताटामध्ये प्लेटमध्ये उपडी मारते. हे ताटामध्ये आहे ना, मी असं उपडी मारून घेते. हे बघा, छान झालं आहे धोंडोस. आता याच्या वड्या कापायचे आणि खायचं. हे गरम आहे ना, थोडं थंड व्हायला पाहिजे. मग थंड झाल्यावर वड्या कापायचे. काकडीचा धोंडस तयार झालेला आहे, मस्त झाला आहे. त्याचा मी वड्या कापते. काकडीचे धोंडस तयार झालेले आहेत, मस्त वड्या कापलेल्या आहेत, छान झाले आहेत. आपण पण करा.